मित्रहो, इंग्लिश ग्रामर प्रॅक्टिस सिरीजमधील हा दुसरा व्हिडिओ। या सिरीजमध्ये आपण 12वी इंग्रजीच्या पुस्तकातील व्याकरण, लेखन व व्होकॅब्युलरीची परीक्षेत येऊ शकणारी वाक्य सोडवत आहोत। या व्हिडिओमध्ये आपण 12वीच्या पुस्तकातील टेन्सेसची परीक्षेत येऊ शकणारी वाक्य सोडवणार आहोत। मित्रहो, टेन्सेसची परीक्षेत आलेली वाक्य या व्हिडिओमध्ये आपण अगोदरच सोडविलेली आहेत। त्याचबरोबर बोर्डने पुरलेल्या टेन्सेसवरील क्वेश्चन बँकची वाक्य आपण या दोन व्हिडिओजमध्ये सोडवलेली आहेत। तुम्ही हे व्हिडिओज खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करून पाहू शकता। चला तर मग लगेच आपल्या पाठाला सुरुवात करूयात। मित्रहो नमस्कार, मी डॉक्टर नारायण बिडवे। मित्रहो, आपल्या पुस्तकातील टेन्सेसची उदाहरणे आपण इथे सोडवणार आहोत, परंतु 12वीच्या अभ्यासक्रमामध्ये केवळ परफेक्ट टेन्सेस आणि परफेक्ट कंटिन्युअस टेन्सेसच आहेत। म्हणून या व्हिडिओमध्ये आपण प्रेझेंट परफेक्ट टेन्स, पास्ट परफेक्ट टेन्स आणि फ्युचर परफेक्ट टेन्सची वाक्यच सोडवणार आहोत। आणि म्हणून हे तिन्ही परफेक्ट टेन्सेस तुम्हाला कळण्यासाठी ऑल परफेक्ट टेन्सेस नावाचा हा जो व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करून तुम्ही पाहू शकता। चला तर मग आपल्या पाठाची सुरुवात करूया प्रेझेंट परफेक्ट टेन्सची वाक्ये सोडून। मित्रो, या ठिकाणी चेंज द सेंटेन्सेस इनटू प्रेझेंट परफेक्ट टेन्स अशा प्रकारची सूचना आपण घेतलेली आहे। परीक्षेत अशाच प्रकारची सूचना येईल। आपल्या प्रेझेंट परफेक्ट टेन्स चेंज करण्यापूर्वी सर्वप्रथम आपल्याला परफेक्ट टेन्सची रचना माहीत असण्याची गरज आहे, आणि म्हणून परफेक्ट टेन्स व्हर्बची रचना आपण या ठिकाणी अगोदर समजून घेणार आहोत। मित्रहो, सर्वच परफेक्ट टेन्समध्ये अगोदर हॅवचे रूप असते आणि त्यानंतर क्रियापदाचे तिसरे रूप, ज्याला आपण V3 किंवा पास्ट पार्टिसिपल सुद्धा म्हणतो, हे असते। आता हे पास्ट पार्टिसिपल म्हणजे कोणतं रूप, तर या ठिकाणी पहा क्रियापदाची 3 रूपं आपण घेतलेली आहेत। हेल्प, हेल्प्ड, हेल्प्ड, वर्क, वर्कड, वर्कड। ही जी हेल्प्ड, वर्क, सीन, गॉन ही जी रूपे आहेत, ही आहेत पास्ट पार्टिसिपलची रूपे। म्हणून परफेक्ट टेन्समध्ये हॅवचं रूप येईल आणि त्यानंतर पास्ट पार्टिसिपलचं रूप येईल। मित्रो, व्याकरणाच्या कोणत्याही पुस्तकामध्ये तुम्हाला या रूपांची यादी मिळून जाईल। ही रूपे तुम्हाला पाठच असायला पाहिजेत। आता हॅवची रूपे कोणकोणती वापरावी लागतात ते आपण पाहूया। पहा, प्रेझेंट परफेक्ट टेन्समध्ये हॅव आणि हॅज यापैकी एक रूप आपल्याला वापरावं लागतं। तर हॅव कधी वापरायचं आणि हॅज कधी वापरायचं हे कळण्यासाठी तुम्हाला अगोदर कर्ते माहीत असण्याची गरज आहे। ही, शी, इट, रवी सारखे कर्ते जर असतील तर परफेक्ट टेन्समध्ये हॅज आपल्याला वापरावं लागतं। तर पास्ट टेन्समध्ये सर्वच्या सर्व कर्त्यांसाठी आपण अगोदर हॅड वापरतो आणि त्यानंतर V3 वापरतो। तर फ्युचर टेन्समध्ये आपल्याला विल हॅव किंवा शॅल हॅव वापरावं लागतं। आता याची उदाहरणे सुद्धा आपण घेतलेली आहेत। पहा, या ठिकाणी रवी हॅज हेल्प्ड मी या प्रेझेंट परफेक्ट टेन्सच्या वाक्यामध्ये रवी हा कर्ता आलेला आहे। या सर्व कर्त्यांना थर्ड पर्सन सिंग्युलर कर्ते म्हणतात, म्हणून त्याच्यानंतर हॅज आलेलं आहे। आणखी एक वाक्य पहा, आय हॅव रिटन अ लेटर। आय हा थर्ड पर्सन सिंग्युलर कर्ता नाही, म्हणून याच्यासोबत हॅव आलेलं आहे। अशा प्रकारे ह्या दोन कर्त्यांमध्ये फरक आहे। थर्ड पर्सन सिंग्युलर कर्त्यासोबत हॅज येतं, इथं सर्व कोणत्याही कर्त्यांसोबत हॅवच येतं। आय ऐवजी या ठिकाणी दे असतं तरी हॅव आलं असतं। तर पास्ट टेन्समध्ये मात्र सर्व कर्त्यांसोबत हॅड येतं। ही हॅड स्टोलन माय बुक, या ठिकाणी हॅड आणि त्यानंतर V3 आपण घेतलेलं आहे। फ्युचर टेन्समध्ये विल हॅव येईल किंवा शॅल हॅव येईल। ही विल हॅव शट द डोअर। अशा प्रकारचे हे रचना लक्षात ठेवा, आणि यासाठी तुम्ही हॅव वापरावे की हॅज, डू वापरावे की डज आणि त्यांच्यानंतर काय वापरावे हा व्हिडिओ पाहू शकता। या व्हिडिओमध्ये तुम्हाला थर्ड पर्सन सिंग्युलर कर्ते आणि त्याचा वर्तमानकाळी क्रियापदावर होणारा परिणाम याची सविस्तर माहिती दिलेली आहे। चला आता आपल्या वाक्याकडे पुन्हा वळूया। पहिलं वाक्य आहे, इट कीप्स द माइंड नंबल। आपल्याला काय करायचे, प्रेझेंट परफेक्ट टेन्स करायचे। या ठिकाणी एका शब्दाचंच क्रियापद दिलेलं आहे, आणि प्रेझेंट परफेक्ट टेन्स किंवा कोणत्याही परफेक्ट टेन्सच्या क्रियापदामध्ये काय असतं, हॅव किंवा हॅज आणि त्यानंतर V3। आता या ठिकाणी कर्त्यानुसार हॅव घ्यायचं की हॅज घ्यायचं
ठरेल. या ठिकाणी करता इट आहे म्हणजे थर्ड पर्सन सिंग्युलर करता आहे, म्हणून आपल्याला या ठिकाणी हॅव ऐवजी हॅज घ्यावं लागेल. म्हणून इट जशा तसं येईल, त्यानंतर हॅज, त्यानंतर कीपचं काय होईल, केप्ट. इट हॅज केप्ट द माइंड नंबर, अशा प्रकारचं हे वाक्य होईल. दुसरं वाक्य पहा, आय हॅड लेफ्ट होम विदाऊट एनी मनी इन माय पॉकेट. या ठिकाणी हॅड लेफ्ट अशी रचना आलेली आहे, म्हणजे पास्ट परफेक्ट टेन्सची ही रचना आहे. आपल्याला करायचा याचा प्रेझेंट परफेक्ट टेन्स. करता आहे आय, म्हणून आय सोबत आपल्याला हॅव घ्यावं लागेल. म्हणजे काय होईल, आय हॅव लेफ्ट होम विदाऊट एनी मनी इन माय पॉकेट, असं हे वाक्य होईल. चला तिसरं वाक्य पाहूया. द नट्स व्हेंडर ब्लू आउट हिज फ्लेअर. या ठिकाणी द नट्स व्हेंडर हा इथपर्यंत सब्जेक्ट आहे आणि ब्लू हे वर्ब आहे, एकच शब्दाचं वर्ब आहे. आपल्याला करायचं याचा प्रेझेंट परफेक्ट टेन्स, म्हणून हॅवचं रूप घ्यावं लागेल. तर द नट्स व्हेंडर हा थर्ड पर्सन सिंग्युलरचाच करता आहे, म्हणून थर्ड पर्सन सिंग्युलरच्या कर्त्यासोबत काय येईल, हॅज. आणि ह्या ब्लूचं काय होईल, याचं V3 आपल्याला करायचं आहे, म्हणजे काय होईल, ब्लोन. हॅज ब्लोन आउट हिज फ्लेअर, असं हे वाक्य होईल. आता या ठिकाणी पहा, ही हॅड लेफ्ट हिज विलेज विदाऊट एनी प्रिव्हियस थॉट ऑर प्लॅन. या ठिकाणी हॅड लेफ्ट आलेला आहे, म्हणजे पास्ट परफेक्ट टेन्स आलेला आहे. याचा आपल्याला काय करायचं आहे, प्रेझेंट परफेक्ट टेन्स करायचं आहे. तर हे तुम्ही स्वतः करा आणि याचं उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. अशाच प्रकारचं वाक्य आपण वर सोडवलेलं आहे, 2 नंबरचं वाक्य. आता पास्ट परफेक्ट टेन्स कशा प्रकारे करावा लागतो ते आपण पाहूयात. पुन्हा तसंच कोणत्याही परफेक्ट टेन्समध्ये 2 क्रियापदामध्ये घटक असतात, त्यामध्ये पास्ट परफेक्ट टेन्समध्ये हॅड येईल आणि त्यानंतर V3 येईल. पास्ट परफेक्ट टेन्स सोपा आहे, हॅड आणि V3. आता या ठिकाणी पहा, आय विल प्रिपेअर सम नाईस स्टफ फॉर हर, असं हे वाक्य आहे. विल प्रिपेअर असं हे क्रियापद आहे. या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, पास्ट परफेक्ट टेन्स करायचा आहे. तर आपल्याला अगोदर याच्यातलं विल काढून टाकावं लागेल आणि त्यानंतर प्रिपेअरचं काय करावं लागेल आपल्याला, V3. मग कसं होईल हे, आय विल ऐवजी आपल्याला काय घ्यावं लागेल, हॅड. आणि प्रिपेअरचं काय होईल, प्रिपेअर्ड. आय हॅड प्रिपेअर्ड सम नाईस स्टफ फॉर हर, असं हे होईल. आता या ठिकाणी आपल्याला केवळ काळ ओळखायचा आहे, आयडेंटिफाय द टेन्स. या ठिकाणी हॅड लेफ्ट आहे, म्हणजे अशाच प्रकारची रचना आहे, हॅड आणि V3. मग हा कोणता टेन्स आहे, पास्ट परफेक्ट टेन्स. आता पुढील वाक्य पहा, द ॲस्ट्रॉलॉजर स्माइल्ड ॲट द मॅन. ही या ठिकाणी मीट्स आहे, मेट आहे, हॅड मेट आहे. आता एका क्रियापदामध्ये स्माइल्ड आलेलं आहे आणि या दुसऱ्या उपवाक्यामध्ये आपल्याला योग्य क्रियापद वापरायचं आहे. तर या ठिकाणी जर स्माइल्ड आलेला असेल, 2 पास्ट टेन्सच्या घटना जर असतील, पास्ट टेन्स पास्ट 1 आणि पास्ट 2, तर अगोदर जी घडलेली घटना असते म्हणजे 1 मधली घटना, अगोदर घडलेल्या घटनेसाठी पास्ट परफेक्ट टेन्स वापरतात. या ठिकाणी ही नंतर घडलेली घटना आहे स्माइल्डची, आणि अगोदर कोणती घटना घडलेली आहे, अर्लियर. हॅड मेट, भेटण्याची घटना अगोदर घडलेली आहे, म्हणून या ठिकाणी हॅड मेट हे याचं उत्तर आहे. तर फक्त हॅड मेट वापरून हे वाक्य पुन्हा तुम्ही लिहायचं आहे. चला आता तुम्हाला स्वतः सोडवण्यासाठी आणखी एक वाक्य दिलेलं आहे. माय फिअर हॅड व्हॅनिश्ड अँड आय स्टार्टेड फिलिंग ॲट होम इन माय हॉस्टेल. पिक आउट द वर्ब्स अँड स्टेट द टेन्स. याच्यातली क्रियापदं ओळखायची आहेत. आता या ठिकाणी हॅड व्हॅनिश्ड हे क्रियापद आहे आणि या ठिकाणी स्टार्टेड हे क्रियापद आहे. आता क्रियापदं तुमच्यासाठी मी ओळखलीत, परंतु याचे टेन्स मात्र तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये लिहा, पाहू तुमचे किती टेन्स बरोबर येतात. चला आता आपण पाहूया फ्युचर परफेक्ट टेन्स. एअर कंडिशन्ड प्युअरली सिंथेटिक व्हर्शन्स ऑफ प्लेसेस मे रिप्लेस द रिअल थिंग. या ठिकाणी क्रियापद आहे मे रिप्लेस आणि एअर कंडिशन्ड प्युअरली सिंथेटिक व्हर्शन्स ऑफ प्लेसेस इथपर्यंत हा सब्जेक्ट आहे.
म्हणजे हा सब्जेक्ट सुरुवातीला जशाच्या तसा येईल आणि त्यानंतर काय येईल, मे रिप्लेस ऐवजी आपल्याला काय करायचं, फ्युचर परफेक्ट टेन्स करायचं, म्हणजे हे मे निघून जाईल आणि त्याऐवजी काय येईल, विल, आणि त्यानंतर असं हे होईल. आता पुढील वाक्य पहा, ही हॅड ओन अ प्राइज इन द ड्रॉइंग कॉम्पिटिशन, असं हे वाक्य आहे. याचं काय करायचं, रीराईट युजिंग फ्युचर परफेक्ट टेन्स. आपल्याला फ्युचर परफेक्ट टेन्स करायचं आहे. हॅड ओन आलेला आहे म्हणजे कोणता टेन्स आहे, पास्ट परफेक्ट टेन्स आहे, म्हणून हॅड निघून जाईल. ओन तर V3 फ्युचर परफेक्ट टेन्समध्ये देखील येतं, म्हणून ते तसंच राहील. मग याचं उत्तर कसं होईल, ही विल हॅव ओन अ प्राइज इन द ड्रॉइंग कॉम्पिटिशन, असं हे होईल. चला आणखी काही वाक्य पाहूया. मोस्ट ऑफ देम हॅव बिकम बेस्ट सेलर्स. रीराईट द सेंटेन्स युजिंग फ्युचर परफेक्ट टेन्स. फ्युचर परफेक्ट टेन्स आपल्याला वापरायचा आहे. मोस्ट ऑफ देम हा आहे या वाक्याचा सब्जेक्ट. हॅव बिकम हे आहे वर्ब आणि बेस्ट सेलर्स. हॅव बिकम हे प्रेझेंट परफेक्ट टेन्स आहे, आपल्याला करायचा फ्युचर परफेक्ट टेन्स. म्हणजे कसं होईल, मोस्ट ऑफ देम जशाच्या तसं आपण घेतलं आहे आणि हॅव बिकमचं काय होईल, विल हॅव बिकम. विल हॅव बिकम, बिकम जशाच्या तसं राहील कारण ऑलरेडी हे V3 आहे. विल हॅव बिकम बेस्ट सेलर्स. आता आणखी एक वाक्य आहे, ऑल दिस विल बी इज हॅव बीन डिस्ट्रॉईड इन अ फ्यू इयर्स. या ठिकाणी क्रियापदाचं योग्य रूप तुम्हाला निवडायचं आहे. आता या ठिकाणी डिस्ट्रॉईड इन अ फ्यू इयर्स, इन अ फ्यू इयर्स असं आलेलं आहे म्हणजे भविष्यकाळ व्यक्त झालेला आहे. जर भविष्यकाळ व्यक्त झालेला असेल तर हॅव बीन येणार नाही आणि वर्तमानकाळी क्रियापदसुद्धा येणार नाही. म्हणजे योग्य क्रियापद कोणतं आहे, विल आहे. म्हणून विल बी लिहून हे वाक्य तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. पाहू तुमचं वाक्य बरोबर येतं का. मित्र हो, अशा प्रकारे आपण परफेक्ट टेन्सेसची काही वाक्य पाहिलेली आहेत. यासोबतच इतर टेन्सेससुद्धा आपल्याला माहीत असण्याची गरज आहे. या सर्व टेन्सेसचा अभ्यास आपण या 6 व्हिडिओद्वारे केलेला आहे. या सर्व व्हिडिओच्या लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जातील. त्यावर क्लिक करून तुम्ही हे व्हिडिओ पाहू शकता. आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असल्यास त्याला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदाच आलेला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी दाबा. त्यामुळे यानंतर चॅनलवर येणाऱ्या व्हिडिओची सूचना तुम्हाला सर्वप्रथम मिळेल. आणि या ठिकाणी दिलेले क्वेश्चनवर आधारित व्हिडिओ अवश्य पहा. भेटूया असेच पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हॅव अ गुड डे. थँक्यू.